अशा प्रकारची आशा आम्ही या सिंधुदुर्गामध्ये प्रयत्नच राहू. कोणत्याही प्रकारचं न जुमानता माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनीने मला एक विजयाची संधी मिळाली. माझं स्वप्न साकार केलं. यापुढे मी केव्हाही त्यांचे ऋण विसरू शकणार नाही. मी माझा आडेली मतदारसंघ नंबर 1चा बनवी या शब्द खात्री या माध्यमातून देतो. यापुढे सुद्धा विजय हा आमचाच राहील. बंधू आणि भगिनीने रात्रंदिवस केलेला प्रयत्न हा यशाचा शिखर गाठणारा होता. त्यामुळे मी विजयी झालेलो आहे.